आयुर्वेद शास्त्रामध्ये वात, पित्त आणि कफ यांचं सर्वश्रेष्ठ औषध हे तुमच्या घरामध्येच उपलब्ध आहे. कोणतं आहे माहितीये तुम्हाला? तर सविस्तर सूत्र आहे, शरीरजानां दोषाणां क्रमेण परम औषधम बस्तिर्विरेको वमनम तथा तैलम घृतम मधु. म्हणजेच वात, पित्त, कफ यांचं अनुक्रमाने सर्वश्रेष्ठ औषध म्हणजे सगळ्यात पहिलं तैल, तिळाचं तेल, दुसरं म्हणजेच घृत, तूप आणि तिसरं म्हणजेच मधु किंवा मध. सविस्तर माहितीचे अनेक व्हिडिओ आपल्या YouTube चॅनलवर उपलब्ध आहेत. सबस्क्राईब करून लगेच भेट द्या.